नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे। तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे भोपळ्याची सुकी भाजी। तर हा भोपळा आहे ना मंडळी, गावावरून आम्ही आणला होता। हा भोपळा आहे बघा, छान असं पिवळसर झाडा वेलीवरच पिकलेला हा भोपळा आहे शेतामधला। आणि तुम्ही इकडचे भोपळे पाहाल ना, ते हिरवे असे पाटीला हिरवे असतात, टिपके टिपकेवाले असतात। तर हा एकदम असं जून झालेला भोपळा आहे। तर त्याची मी आज तुम्हाला भाजीची रेसिपी करून दाखवणार आहे। हा भोपळा आहे ना, कसा साफ करायचा हा तुम्ही आमच्या घाऱ्यांची रेसिपी जी आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता। तर आता मी या भाजीला सुरुवात करते। हा बघा, मी सर्व साहित्य आता तयार करून घेतलेलं आहे, कारण खूपच मोठा व्हिडिओ होतो ना, म्हणून मी सर्व पूर्व तयारी करून घेतलेली आहे। तर त्यासाठी मी हा भोपळा हा कापून घेतलाय बघा, असे छोटे छोटे पीस केलेत। जे कडक पीस आहेत त्याचे छोटे केलेत, मी थोडा नरम असतो तो थोडा मोठा ठेवलाय मी, असे थोडे मोठे ठेवले। तर या पद्धतीने हा भोपळा कापून घ्यायचा आहे। आणि त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ना ते आपण पाहूया। हे बघा, पहिले जिरा मोहरी आहे, लसूण आहे, कांदा आहे, कढीपत्त्याची 4-5 पाने आहेत, 3 मोठ्या तिखट मिरच्या आहेत, आणि थोडीशी कोथिंबीर, थोडंसं खोबरं आणि टोमॅटो एक आहे, आणि हळद आणि मीठ। तर हे सर्व एवढं साहित्य भाजीसाठी लागतं। तर आता सर्वप्रथम मी आहे ना याच्यामध्ये जिरा मोहरी टाकून घेते, आणि तेल मी 1.5 पळी तेल घेतलेलं आहे, आधीच तापत ठेवलं होतं। तर सर्वप्रथम मी जिरा मोहरी टाकून घेते, आणि छान तडतडली ना जिरा मोहरी, हे बघा छान तडतडाचा आवाज पण येतोय। गॅस आता फास्ट केला 2 मिनिटं, आणि त्यामध्येच मी आता कढीपत्ता टाकून घेणार आहे। सांभाळून करा, अंगावर चिचोडे उडतात। लसूण टाकून घेते आता याच्यामध्ये, स्मेल बघा सुंदर येते। यामध्येच मी मिरची टाकून घेते, कारण भोपळा हा ना पिकलेला आहे झाडावर, त्यामुळे गोडूच आहे, म्हणून मी मिरची जरा जास्तच घेतली आहे। तर यामध्येच मी कांदा टाकून घेते। हा माझ्याकडे पातीचा कांदा होता ना, म्हणून मी हा घेतलाय। तर तुम्ही साधा कांदा घेतला तरी चालेल। आता गॅस थोडा बारीक करून घेते, आणि बारीक गॅसवर कांदा जास्त वाजते, कारण कांदा आपल्याला जास्त भाजून नाही घ्यायचा आहे। लसूण छान तांबूस कलर झालाय, आणि कांदा आपल्याला तेवढा कलर करायचा नाहीये, फक्त मऊ करून द्यायचा आहे। आता यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते, थोडं म्हणजे साधारण ही भाजी कशी आवळून कमी होते ना, म्हणून मी कमीच घेतलंय मीठ। बघा, हा अर्धा चमचा मीठ घेतलंय मी। तुमच्या चवीनुसार असतं, मीठ कमी जास्त करू शकता। कारण आता कांदा पण नरम होत आलाय, यामध्येच मी टोमॅटो टाकून घेणार आहे। टोमॅटो कोणाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण भोपळ्याच्या मध्ये सुंदर लागतो टोमॅटो। कांदा पण मऊ छान झाला एकदम। त्याच्यामध्ये मी भोपळा टाकून घेते, झटपट होणारी भाजी, एकदम झटपट। पूर्व तयारी केली तर तुम्हाला फक्त 5-1 मिनिटच लागते त्या भाजीला। तेलावर भोपळा परतून घ्यायचा, आणि आता मी हळद टाकून घेते। याला गॅसवर ना बारीक करून ठेवणार आहे। या भोपळ्याच्या याच्यामध्ये पाण्यामध्ये तुम्ही शिजवणार आहे। हा भोपळा असा नरम झाला ना खायला, त्याचे थोडंसं पाणी जे येईल त्या पाण्यामध्येच मी शिजवून घेणार आहे, कारण सुकी भाजी करायची आपल्याला एकदम। मग लगेच झाकण ठेवलं ना, 1-2-3 मिनिटात तो नरम होतो। आता मी यावर ना झाकण ठेवून घेते, 2-3 मिनिटांनी आपण पाहूया। तर मंडळी, आता ही भाजी तयार बघा, झाकण काढून दाखवते शिजली का पाहूया आपण। छान असं पाणी सुटलंय, मध्ये तेल उतरलंय, ह्या वाफेवरच जरा शिजले ते। अजून आम्हाला तुम्हाला 3 मिनिटं सांगितलेले, आणि 2 मिनिटं मी वाढवलेत, कारण 5 मिनिटं लागली।
हा भोपळा कसं जून होतं ना त्यावेळी शिजायला थोडं असं कठीण गेला. हे बघा 3 मिनिटाच्या बदली मी 5 मिनिटं लागली मला. हे बघा आता मस्त शिजलाय. आणि एकदम पण असं नरम करून नाही घ्यायचं म्हणजे छान लागत नाही, गिळगिळीत लागतो. ते सहज कडे गेले. आता याच्यामध्ये मी ना थोडंसं खोबरं टाकणार आहे. खोबऱ्यामुळे अशी सुंदरशी चव येते. भोपळ्याच्या रेसिपीमध्ये ना खोबरं छान लागतं एकदम. आता ही भाजी तयार देखील झाली आणि आता मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकून देते. एकदम भाजी हे बघा अशी छान पाणी पण सुकलंय, पूर्ण सुकी भाजी केली आहे मी. अशी फडफडीत भाजी करून घ्यायची म्हणजे खाताना फार सुंदर लागते. आता गॅस बंद करून घेते आणि डिश सर्व करून दाखवते. तर मंडळी ही भाजीची रेसिपी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर तुम्ही कमेंट करून सांगा. अजून तुम्हाला जर भोपळ्याच्या रेसिपी पाहायच्या असतील तर तुम्ही त्या देखील तुम्ही कमेंट करून सांगा. आणि भाजीची रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.